हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय चॅनल थिंक गेट विथ अतिश. तर आपण आतापर्यंत डिस्क्रिट मॅथमॅटिक्सचे 2018 आणि 2019चा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केला. तसंच डेटा स्ट्रक्चर या सब्जेक्टचा 2018चा पण पेपर आपण सॉल्व्ह केलेला आहे. तर ह्या लेक्चरमध्ये आपण DBATU समर 2019 एक्झामिनेशनचं पेपरचं सोल्युशन बघणार आहोत. बट त्या अगोदर माझी सर्वांना एक रिक्वेस्ट राहील की मी हे पेपर यासाठी सॉल्व्ह करतोय की तुम्हाला म्हणजे हेच क्वेश्चन येतील म्हणून असं काहीही नाही. ओके, बट एक आयडिया भेटून जाईल की तुम्हाला एक पर्टिक्युलर क्वेश्चन आला तर सॉल्व्ह कसा करायचा. आणि मोस्ट ऑफ द वेळेस काय होतं की आपण एका टाईपचे जर क्वेश्चन सॉल्व्ह केले, समजून घेतले, तर तुम्हाला डेफिनेटली त्या टाईपचे सर्व क्वेश्चन इझिली सॉल्व्ह करता येतात. आता प्रत्येक जणाचा व्हिडिओ बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असू शकतो. जसं की काही जण, काही मुलांना वाटतंय की हे क्वेश्चन केले म्हणजे हेच क्वेश्चन येऊ शकतात. तर तसं काही नाहीये. मोस्ट ऑफ द केसेसमध्ये ते पूर्णपणे एक्झामिनरवर डिपेंड असतं. तर एक्झामिनरला वाटलं की पेपर सेट करताना की आपण हे पेपर सेटरला जर वाटलं की आपण हा क्वेश्चन टाकायला पाहिजे, तर तो क्वेश्चन येऊ पण शकतो. पण ह्या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला भेटू शकतात की म्हणजे हा सपोज आता मी टाइम कॉम्प्लेक्सिटी काढायची, तर तुम्हाला एकदा का टाइम कॉम्प्लेक्सिटी कळली की कशी काढायची, तर तुम्ही टाइम कॉम्प्लेक्सिटी कोणतं जरी एक्झाम्पल आलं तर त्या एक्झाम्पलची टाइम कॉम्प्लेक्सिटी काढू शकता. तसंच सपोज एखादी ट्री गिव्हन आहे, ट्रीचं आता तुम्हाला विचारलं बायनरी ट्री विथ एक्झाम्पल, तर बायनरी ट्री तुम्ही काढू शकता, विथ एक्झाम्पल पण देऊ शकता. आणि त्याचं जर इन ऑर्डर, पोस्ट ऑर्डर आणि प्री ऑर्डर जर काढायला सांगितलं, तर तुम्ही तिन्ही ऑर्डर काढू शकतात. आणि एकदा का तुम्हाला मेथड कळाली, तर कोणतं जरी एक्झाम्पल जरी आलं तर तुम्ही त्या एक्झाम्पलसाठी प्री ऑर्डर, पोस्ट ऑर्डर आणि इन ऑर्डर काढू शकतात. ओके, तर माझा उद्देश हाच आहे की तुम्ही या टाईपचे पण क्वेश्चन्स, दुसरे पण क्वेश्चन्स करा, फक्त ह्या क्वेश्चन्सवर डिपेंड राहू नका. तर मोस्ट ऑफ द केसेसमध्ये काय होतं की एखादा हार्ड क्वेश्चन असतो एखाद्या पेपर मधला, तर जो पेपर सेटर असतो त्याला वाटतं की हा हा मुलं करू शकत नाहीत क्वेश्चन, म्हणून तो क्वेश्चन टाकला जाऊ शकतो. ओके, सेम क्वेश्चन टाकला जाऊ शकतो. बट आणखीन आणखीन एक वेळेस सांगतो की याच सोल्युशनवर डिपेंड राहू नका. पूर्ण एक्झाम्पल, दुसरे पण टॉपिक समजून घ्या, टॉपिक वरले एक्झाम्पल समजून घ्या. आणि व्हिडिओ बघताना फक्त स्टॉप करून नोट्स बनवून नका घेऊ. कारण की एकदा का तुम्हाला द वे ऑफ अंडरस्टँडिंग ठेवा. म्हणजे कसं, एकदा का तुम्हाला समजली एखादी डेफिनेशन, तर असं मगअप करू नका, म्हणजे रट्टा मारू नका. इन शॉर्ट, की समजून घ्या की कशा प्रकारे आपण एक्झाम मध्ये एखाद्या, सपोज आता डेटा स्ट्रक्चर गिवन आहे, तर डेटा स्ट्रक्चरची डेफिनेशन तुम्हाला त्या ठिकाणी तयार करता आली पाहिजे. असं नाहीये की हा, ही जी एक्झॅक्टली मी इथं डेफिनेशन लिहिलेली आहे तीच डेफिनेशन लिहिली पाहिजे, असं पेपर चेक करताना एक्झामिनरला बिलकुल एक्सपेक्टेड नसतं. त्याला फक्त हे एक्सपेक्टेड असतं की त्याला डेटा स्ट्रक्चर येतंय का नाही, म्हणजे पर्टिक्युलर स्टुडंटला. ओके, तर तुमची लेव्हल ऑफ अंडरस्टँडिंग तुम्ही त्या प्रकारची करून घेतली, तर तुम्ही डेफिनेटली चांगला स्कोअर करू शकता. आणि आणखीन एक रिक्वेस्ट आहे की जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह करता, तर क्वेश्चन 1 सॉल्व्ह करत असताना त्याचे A, B, C 3 बीट असतील आणि त्याच्यापैकी 2 जर विचारले असतील, तर तुम्ही 2 एका खाली एकच लिहा. असं नका करू की क्वेश्चन 1चं A आत्ता लिहिलं, मग क्वेश्चन 3 सॉल्व्ह केला, परत क्वेश्चन 1चं B लिहिताय. असं बिलकुल करू नका. का होतं की म्हणजे एखाद्या वेळेस चेक करताना काय होतो, तो चेक करण्याचा एक इंटरेस्ट निघून गेलेला असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही जर सिरियली पॉइंट वाईज जर लिहिलं आणि विथ गुड हँडरायटिंग जर तुम्ही जर एक्सप्लेन केलं, तर ते एक्झामिनरला चेक करायला खूप इझी जातं. आणि एखाद्या वेळेस तुमचं थोडंसं सिली मिस्टेक जरी असेल, तर ती सिली मिस्टेक इग्नोर केली जाते. ओके, बट तुम्ही असं क्वेश्चन नंबर 1 आता लिहिला, त्याच्यातलं ए बीट लिहिलं, आणि बी बीट क्वेश्चन नंबर 3 झाल्यानंतर बी बीट लिहिताय, तर तुमचं थोडंसं जर बरोबर जरी असेल तरी ते कन्सिडर केल्या जाऊ शकत नाही. ओके, म्हणजे ते प्युअरली डिपेंड कोणावर असतं की जो एक्झामिनर असतो. ओके, तर थोडंसं तुम्ही ह्या लेवल वेनं जर गेलात तर तुमचा स्कोअर पण चांगला येऊ शकतो. ओके, सो अगेन, व्हिडिओ स्टार्ट केला असेल तुम्ही तर पूर्णपणे बघा, पूर्ण वेळ द्यायला. कारण का मी पण माझा पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करतोय. की मला पण वेळ भेटत नाहीये, पण तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की सरांना खूप इझी आहे, 1 तासामध्ये पूर्ण व्हिडिओ होऊन जातो. सिरियसली हा व्हिडिओ बनवायचा म्हटल्यानंतर तुम्हाला ज्या एखादा क्वेश्चन आहे, तर त्या क्वेश्चनचा इझी वे मध्ये मी कसं सांगू शकल,
किंवा इझी त्याचा डेटा कसा अवेलेबल करून देऊ शकेल मी तुम्हाला, हा प्रयत्न करतो. तर म्हणजे एखाद्या पेपरचं सोल्युशन जर मला काढायचं असेल तर मी 5 ते 6 वेबसाईट्स म्हणा किंवा 1 ते 2 बुक्स रेफर करतो आणि त्यानंतरच एखाद्या क्वेश्चनचं सोल्युशन काढतोय. ओके, तर तुम्ही एक पूर्णपणे वेळ द्या. म्हणजे मी एक पेपर बनवायला जवळपास मला 2 ते 3 दिवस लागत आहेत की हा पूर्ण क्वेश्चनचं सोल्युशन प्रिपेअर करणं आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं. ओके, तर ओके, सो फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट इज डेटा स्ट्रक्चर, एक्सप्लेन द व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. आता याच्यामध्ये विचारलेले की डेटा स्ट्रक्चर म्हणजे काय आणि कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. तर पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊया की डेटा स्ट्रक्चर काय असतं आणि डेटा स्ट्रक्चर आपल्याला कशासाठी लागतं. तर आपल्यापाशी खूप सारा डेटा आहे, ऑर्गनाइज करायचा आहे सपोज आपल्याला डेटा, किंवा मॅनेज करायचा आहे. आणि कशासाठी मॅनेज करायचं आहे की इझियर ऍक्सेस झालं पाहिजे आपल्याला त्या डेटा सोबत आणि इफिशियंट मॉडिफिकेशन पॉसिबल झालेलं पाहिजे. म्हणजे जर आपल्याला त्या डेटामध्ये सम ऍडिशन करायचं आहे तर तो इझिली आपण मॉडिफाय करू शकलो पाहिजेत. ओके, तर ते कोण देतं, दॅट इज डेटा स्ट्रक्चर. डेटा स्ट्रक्चर अलाउज अस टू ऑर्गनाइज in a way that it enables to store collection of data, relate them and perform operations on them accordingly. Okay, so this is the simplest definition of data structure. आता कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम आपल्याला बघायचं. तर अल्गोरिथम काय असतं की फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स मध्ये आपण एखाद्या गोष्टीला एक्सप्लेन करणं, इन शॉर्ट असं जर आपण घेतलं, कन्सिडर केलं, तर त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहे की इनपुट असलं पाहिजे. म्हणजे इट कंटेन्स 0 or more क्वांटिटीज आर एक्सटर्नली सप्लाइड. म्हणजे एखादा अल्गोरिथम असेल तर त्याला आपण 0 or more क्वांटिटीज ऍज अ इनपुट सप्लाय केला पाहिजे. ओके, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहे आउटपुट. ऍटलिस्ट वन आउटपुट क्वांटिटी शुड बी प्रोड्युस्ड. म्हणजे काय की आपण एखादा अल्गोरिथम लिहिला, ओके, तर आपण इनपुट दिले बट इट विल नॉट एबल टू प्रोड्यूस द आउटपुट, देन देर इज नो यूज ऑफ दॅट अल्गोरिथम. म्हणजे बेसिकली त्या अल्गोरिथमचं आपल्याला काय भेटलं पाहिजे, ऍटलिस्ट वन आउटपुट भेटलं पाहिजे. ओके, थर्ड स्टेप आहे किंवा कॅरेक्टरिस्टिक्स आपण म्हणू, दॅट इज कॉल्ड एज डेफिनाइटनेस. डेफिनाइटनेस म्हणजे काय की जे पण आपण इन्स्ट्रक्शन्स देणार आहेत अल्गोरिथम मध्ये, म्हणजे ज्याला आपण स्टेप्स म्हणतो, दॅट शुड बी क्लिअर. त्या कशा असल्या पाहिजे, क्लिअर असल्या पाहिजे आणि अनअम्बिग्युअस नसल्या पाहिजे. अनअम्बिग्युअस म्हणजे काय की तेच तेच रिपीट नाही करायचं आपल्याला. सपोज आपण आता मी जर घेतलं ऍडिशन मला सम साठी अल्गोरिथम लिहायचा, तर मी काय लिहिलं, सम इज इक्वल टू सी कन्सिडर केलं सपोज, आणि सी इज इक्वल टू ए प्लस बी असं केलं. आणि दुसऱ्या स्टेप मध्ये परत मी काय केलं, सम इज इक्वल टू ए प्लस बी. तर हे काय झालं, अम्बिग्युअस झालं. म्हणजे सी ला ऑलरेडी मी सम कन्सिडर केलेलं आहे, सी इज इक्वल टू ए प्लस बी घेतलेलं आहे. ओके, तर आणि परत मी काय घेतोय म्हणजे सपोज मी इक्वल टू सम इक्वल टू एक व्हेरिएबल डिक्लेअर केला सी, आणि सी इज इक्वल टू ए प्लस बी घेतलं. ठीक आहे, आता ह्या स्टेप मध्ये मी काय केलं, हे सम दॅट सी प्रिंट्स काय करणार आहे, सम. परत मी काय केलं नेक्स्ट स्टेप मध्ये, सम इज इक्वल टू ए प्लस बी. आता हे काय झालं, रिडंडंट झालं का नाही. ओके, म्हणजे हे आणि हे इन्स्ट्रक्शन्स काय झाले, सेम झाले. तर हे असं नसलं पाहिजे, आयदर यू विल डिफाईन लाईक धिस और लाईक धिस. ओके, सो दॅट इज कॉल्ड ॲज अनएम्बिग्युअस. नेक्स्ट आहे फायनाइटनेस. फायनाइटनेस म्हणजे काय, if you trace out the instructions of an algorithm, then for all cases the algorithm terminates after finite number of steps. म्हणजे आपण जर त्या ट्रेस केलं, ट्रेस म्हणजे काय असतं की वन बाय वन आपण एक एक स्टेप काय केली, रन केली, तर पूर्ण जे आपण जे पॉसिबल सोल्युशन्स आहेत ते काय झाले पाहिजे, टर्मिनेट झाले पाहिजे विदिन अ फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स. म्हणजे ज्या स्टेप्स लागल्या पाहिजेत अल्गोरिथमला, त्या कशा असल्या पाहिजेत, फायनाईट असल्या पाहिजेत, इन्फानाईट नसल्या पाहिजेत. इन्फानाईट जर असल्या तर त्या अल्गोरिथमचा काही यूज नाही. नेक्स्ट आहे की इफेक्टिव्हनेस. इफेक्टिव्हनेस म्हणजे काय असतं की एव्हरी इन्स्ट्रक्शन मस्ट बी व्हेरी बेसिक सो दॅट इट कॅन बी कॅरीड आउट. म्हणजे की आपण एखादा पर्सन असन, बाय युझिंग पेन्सिल अँड पेपर किंवा पेन अँड पेपर आपण काय केलं पाहिजे, त्याला सॉल्व्ह करू शकलो पाहिजे. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, इफेक्टिव्हनेस. म्हणजे असं नाही झालं पाहिजे की आपण एखादा अल्गोरिथम लिहिला आणि त्या अल्गोरिथमवर आपण वर्क करत आहेत 2 नोटबुक भरल्या, 3 नोटबुक भरल्या, 4 नोटबुक भरल्या, पण आपल्याला काही भेटत नाहीये. तर ते नसलं पाहिजे. इफेक्टिव्हनेस म्हणजे काय, आपण पेन अँड पेपरनं इझिली आपण त्याचं सोल्युशन कॅरी आउट
करता आलं पाहिजे. ओके, सो दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की आपल्याला विचारलेलं आहे की व्हॉट इज द टाइम कॉम्प्लेक्सिटी अँड वी हॅव टू कम्प्युट द फ्रिक्वेन्सी काउंट फॉर द गिवन प्रोग्राम. तर प्रोग्राम असा गिवन आहे आपल्याला फॉर आय इज इक्वल टू 1 to n, एक लूप झाला. नेक्स्ट लूप मध्ये असं लिहिलेलं आहे फॉर जे इज इक्वल टू आय प्लस 1 to n, म्हणजे हा दुसरा लूप कसा रन होणार आहे आय प्लस 1 to n. तिसरा लूप आहे की के इज इक्वल टू जे प्लस 1 to n, म्हणजे काय आहे की हा कशावर डिपेंड आहे जे वर, जे कशावर डिपेंड आहे आय वर, तसंच एल कशावर डिपेंड आहे के वर, एल कसा रन होतोय के प्लस 1 to n आणि x इज इक्वल टू एक्स प्लस 1. तर पहिल्यांदा आपण हे समजून घेऊ की टाइम कॉम्प्लेक्सिटी काय असतं. द टाइम कॉम्प्लेक्सिटी ऑफ एन अल्गोरिथम इज द अमाउंट ऑफ कम्प्युटिंग टाइम रिक्वायर्ड बाय एन अल्गोरिथम टू कम्प्लीट द एक्झिक्युशन. म्हणजे जो पूर्ण जो अल्गोरिथम किंवा जो प्रोग्राम रन होण्यासाठी जो जेवढा टाइम लागतोय, जसं की आता फॉर इज इक्वल टू 1 लूप असेल 1 to n, तर त्याला किती टाइम लागतोय पूर्ण एक्झिक्यूट होण्यासाठी ऑर्डर ऑफ n. तसंच तर पूर्ण प्रोग्राम होण्यासाठी प्रत्येक इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होण्यासाठी किती टाइम लागतो त्यावर त्याचा टाइम कॉम्प्लेक्सिटी डिपेंड करतो. तर बेसिकली हा जे टाइम कॉम्प्लेक्सिटी आहे दोन फॅक्टरवर डिपेंड असतो, कंपाईल टाइम आणि रन टाइम करताना. ओके, तर आपल्याला जो अल्गोरिथम दिलेला आहे त्यावर आपण बघू की फॉर आय इज इक्वल टू 1 to n हे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होण्यासाठी हे किती वेळेस एक्झिक्यूट होणार आय टू n मीन्स n प्लस 1 टाइम. सिमिलरली आता जे इन्स्ट्रक्शन आहे आय प्लस 1 to n, आय प्लस 1 म्हणजे काय की आय ची व्हॅल्यू जर 1 असेल तर हे कुठून सुरुवात होईल 2 to n, म्हणजे हा जो पर्टिक्युलर जो जे लूप आहे तो कुठपर्यंत रन होईल n टाइम्स. बट हा काय जे कशावर डिपेंड आहे आय वर, सो n प्लस 1 इंटू n टाइम्स. सिमिलरली के इज इक्वल टू काय जे प्लस 1 to n, तर म्हणजे हा कशावर डिपेंड आहे परत जे वर, सो जे किती टाइम्स रन होत होता n टाइम्स, सो इट विल रन n minus 1 time and again it is depend on j and j is depend on I, so it is becomes j n plus 1 into n minus 1 times. Similarly जो l लूप आहे तो कसा किती टाइम्स होईल n minus 2, आणि फ्रिक्वेन्सी काउंट जर आपण केलं तर की याची जर प्लस केलं, सो द ओव्हरऑल कॉम्प्लेक्सिटी ऑफ दिस पर्टिक्युलर प्रोग्राम इज ऑर्डर ऑफ n to the power 4. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की व्हॉट इज अन अल्गोरिथम, आणि आपल्याला अल्गोरिथम लिहायचा आहे टू फाइंड द ग्रेटेस्ट कॉमन डिव्हायजर. तर अल्गोरिथम काय असतं पहिल्यांदा बघू आपण. अन अल्गोरिथम इज एनी वेल डिफाइंड कम्प्युटेशनल प्रोसिजर, ही काय प्रोसिजर आहे दॅट टेक्स सम व्हॅल्यू और सेट ऑफ व्हॅल्यूज ॲज इनपुट. म्हणजे आपण जसं बघितलं की कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये की इट ॲटलिस्ट टेक सम इनपुट. ओके, सो set of values as input and produces some value or set of values as output. म्हणजे ऍटलिस्ट वन काय असलं पाहिजे आउटपुट असलं पाहिजे. आउटपुट शुड बी मेनी, म्हणजे आउटपुट जास्त पण असू शकतात. ओके, मे बी मोर दॅन वन. ओके, विथ फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स, आणि हे कसं असलं पाहिजे फायनाईट, म्हणजे फायनाईट जे इन्स्ट्रक्शन्स असले पाहिजे आपले ते काय असले पाहिजे फायनाईट. सो इट शुड बी द आउटपुट शुड बी प्रोड्युस्ड विदिन ए फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स, देन दॅट इज कॉल्ड ॲज ए अल्गोरिथम. ओके, तर आपल्याला अल्गोरिथम लिहायचं आहे कशासाठी ग्रेटेस्ट कॉमन डिव्हायजर साठी. सपोज आता आपल्यापाशी दोन इंटिजर्स आहेत ए अँड बी, आणि आपण असं कन्सिडर केलं इज द लार्जेस्ट इंटिजर दॅट डिवाइड्स बोथ अँड ए अँड बी. म्हणजे जीसीडी म्हणजे काय असते की लार्जेस्ट इंटिजर फाइंड आउट करायचा की जो कशाला डिवाइड करेल ए आणि बी ला पण. आता जर आपण युक्लिडियन अल्गोरिथम फॉर फाइंडिंग जीसीडी ऑफ ए कॉमा बी जर लिहिला तर काय असू शकतो, जर तिच्यामधली ए इक्वल टू व्हॅल्यू जर 0 असेल देन जीसीडी ऑफ ए कॉमा बी बिकम्स बी. म्हणजे 0 कॉमा बी असेल तर ऑब्विसली त्याचा जीसीडी काय येईल बी. म्हणजे 0,6 असेल तर त्याची जीसीडी काय येईल 6, कारण की आपण काय फाइंड आउट करतोय लार्जेस्ट इंटिजर. नेक्स्ट जर बी ची व्हॅल्यू जर 0 असेल तर जीसीडी ऑफ ए कॉमा बी बिकम्स ए. म्हणजेच काय येईल 6 कॉमा जर 0 असेल तर जीसीडी ऑफ 6 कॉमा 0 इज 6. देन राईट ए, आणि ह्या दोन्ही जर कंडिशन नसत्याल तर काय असेल राईट ए इन द कोशंट रिमाइंडर फॉर्म.
आता ए कसा लिहायचा आपल्याला, क्वोशंट रिमाइंडर फॉर्म मध्ये लिहायचा. जसं की आता जीसीडी ऑफ ए कॉमा बी जर फाइंड आउट करायचं असेल तर ए इज इक्वल टू काय येईल, बी इंटू क्वोशंट प्लस रिमाइंडर. ओके, ह्या फॉर्म मध्ये आपल्याला लिहायचं. अँड देन नेक्स्ट स्टेप काय फॉलो करायची, जीसीडी ऑफ बी आर. म्हणजे आता ए ला घ्यायचं का परत, नाही, जीसीडी ऑफ बी घ्यायचा आणि जो रिमाइंडर आलेला आहे त्याच्यावरून जीसीडी ऑफ बी आर फाइंड आउट करायचा. आणि फायनली आपल्याला तो कुठपर्यंत करायचं जायचं, जोपर्यंत ही कंडिशन येत नाही आपल्याला, ए इज इक्वल टू 0 और बी इज इक्वल टू 0. तर एक एक्झाम्पल घेतलेलं आहे आपण इथं, ते फाइंड द जीसीडी ऑफ 270 192. आता हे दोन्ही 0 आहेत का, नाही आहेत. तर आपण काय केलं, थर्ड स्टेप फॉलो केली, क्वेश्चन फाइंड आउट केला. तर ए इक्वल टू काय येईल, ए ची व्हॅल्यू 270 इक्वल टू परफेक्टली, आता बी काय आहे 192 आणि क्वेश्चन काय येणार 1, कारण की एक न पूर्णपणे भाग जाऊ शकतो. आणि व्हॉट इज द रिमाइंडर 78. नाउ व्हॉट वी विल डू, वी विल फाइंड आउट द जीसीडी ऑफ 192, 78. ओके, 192, 78. तर त्याच प्रकारे आपण जर फाइंड आउट केलं, परत ए आणि बी काय 0 नाहीये कोणीच, तर परत आपण सिमिलरली त्याच वेने फाइंड आउट करणार. परत आपल्याला काय येणार, आता इथे ए काय आहे 192 इक्वल टू बी काय आहे 78. आता 78 न 192 ला जर डिवाइड केलं तर क्वेश्चन काय येईल 2, कारण की 2 कम्प्लिटली भाग जातो आणि रिमाइंडर किती भेटतो आपल्याला 36. अगेन वी विल फाइंड आउट द जीसीडी ऑफ 78 अँड 36. तर सिमिलरली असं फाइंड आउट करत करत आपण फायनली वी विल रीच टू धिस सोल्युशन. So finally we will get the GCD of 6,0 that is equal to 6. म्हणजे याचा पूर्ण जो ग्रेटेस्ट कॉमन डिव्हायझर 270 आणि 192 मधला काय आहे, that is 6. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की राईट ए सी कोड टू फाइंड आउट द ट्रान्सपोज ऑफ ए स्पार्स मॅट्रिक्स स्टोर्ड इन दिस वे. आता फ्रँकली स्पीकिंग, जर मी क्वेश्चन पेपर काढत असेल तर मी ऍज डेटा स्ट्रक्चर पेपर मध्ये सी कोड लिहायला बिलकुल टाकणार नाही. ओके, जरी तुम्हाला म्हणजे जर ह्याचा सी कोड जर पाहायचा असेल तर तुम्ही इंटरनेटवर सर्च करून तुम्हाला इझिली भेटून जाईल याचा. ओके, त्याच्यामध्ये एक्सप्लेन करायसारखं काय नाहीये, कारण की ते तुम्हाला यायला पाहिजे, कारण की तुमचं लॉजिक नुसार तुम्ही त्याला लिहू शकता. आणि एक्झॅक्टली तर पेपरमध्ये एक्झॅक्टली कोड लिहिणं पॉसिबल नाही, कारण की ऍज अ जर आपण एखादं फंक्शन लिहा म्हटलं त्याच्यामधलं किंवा सुडो कोड लिहा म्हटलं, देन इट इज ओके, वी कॅन राईट ए सुडो कोड फॉर दिस. बट रायटिंग ए सी कोड इन द पेपर, इट विल बी मीन्स इन डेटा स्ट्रक्चर, as I think it is not a good question. Okay, next question आहे की using linear probing insert the following values in the hash table of size 10. म्हणजे हॅश फंक्शन काय दिलेलं आपल्याला, साईज 10 आहे, म्हणजे हॅश फंक्शन आपल्याला काय यूज करायचंय 10 mod 10. एलिमेंट्स आहेत 28 55 71 67 11 10 90 and 44. तर हॅश टेबल साईज 10 आहे, तो सो वी आर गेटिंग मॉड 10. सो तर हॅश टेबल मधल्या एंट्रीज काय असतील, जे रिमाइंडर्स असतील पॉसिबल 0 to 9. सो एच ऑफ 28 मॉड 10 जर घेतलं दॅट विल बिकम्स 8. सो वी हॅव टू इन्सर्ट द 28 ऍट द 8th पोझिशन. आणि इनिशियली आपल्यापाशी असं काय आहे का हॅश टेबल मध्ये काहीच नाही, सो 28 वी कॅन इन्सर्ट. सिमिलरली 55 जर घेतलं तर 55 मॉड 10 becomes 5, so we can insert 55 at the 5th position. 71 mod 10, so it will become 1. No value is there at one position, first position, so we can insert easily. Similarly for 67 also we will do. And at the time of 11 we will take 11 mod 10, but already 71 is present in the hash table at the first position, so we cannot insert 71 in the first position, so we will use linear probing for these particular things. So we will place 11 in the next available place, so next available place is 11. Similarly 10 mod 10 becomes 0, so we will place 10 at 0th position. Again 90 comes, so 90 mod 10 becomes 0, so we cannot place 90 at the 0th position. So this is already filled, and then we will check another position, but it is 71 is already present, so we will check next position according to the linear probing, so it is also filled. And finally we will get the free position at the third place, so we will insert 90 at the third place.
Next, key is equal to 44 and 44 no collision will be occur, so we will place 44 at the fourth position. ओके. नेक्स्ट आहे की सिक्वेन्शियल सर्च काय असतं ते फाइंड आउट ते सांगायचं आपल्याला आणि राईट अँड अल्गोरिथम फॉर ए सिक्वेन्शियल सर्च. आता सिक्वेन्शियल सर्चलाच आपण काय म्हणू शकतो, लिनियर सर्च. ओके. सो लिनियर सर्च इज अ व्हेरी सिम्पल सर्च अल्गोरिथम. बेसिकली वी हॅव टू सर्च अन एलिमेंट in the given list. In this type of search, a sequential search is made over all items one by one. म्हणजे आता आपण काय करतो, सिक्वेन्शियली म्हणजे वन बाय आपण सर्च करत राहतो. एव्हरी आयटम इज चेक्ड अँड इफ a match is found, then that particular item is returned. Otherwise, the search continues till the end of the data collection. सपोज आता याच्यामध्ये आता 39 सर्च करायचं आहे, तर 0 पोझिशनला चेक करा नसेल, फर्स्ट पोझिशन, सेकंड पोझिशन, थर्ड पोझिशन, फोर्थ पोझिशन. आता फोर्थ पोझिशनला सापडला म्हणून आपण काय केलं, त्याला प्रिंट केला की ओके द 39 इज 39 एलिमेंट इज फाउंड ऍट द फोर्थ पोझिशन. बट जर आपण पूर्ण लिस्ट चेक केली आणि आपल्याला जर एलिमेंट फाउंड नाही झाला, सो वी कॅन से दॅट द एलिमेंट इज नॉट प्रेझेंट इन द लिस्ट. तर याच्यासाठी जर आपल्याला अल्गोरिथम लिहायचं असेल तर सेट आय इज इक्वल टू आय टू 0 आपण इनिशियली फिक्स केलं. इफ आय इज ग्रेटर दॅन एन, म्हणजे आय ची व्हॅल्यू जर ग्रेटर दॅन एन असेल तर देन डायरेक्टली वी विल गो टू द स्टेप 7. सो स्टेप 7 प्रिंट नो एलिमेंट इज फाउंड, बिकॉज त्याच्यामध्ये एलिमेंट नसणार आहे. इफ ए ऑफ आय इज इक्वल टू एक्स, आता ए ऑफ आय म्हणजे काय की आता हा इंडेक्स आहे, ए ऑफ 0 म्हणजे काय 13, ए ऑफ 1 इज इक्वल टू 9. सो ए ऑफ आय म्हणजे आय म्हणजे काय इंडेक्स इज इक्वल टू एक्स. एक्स म्हणजे काय तो पर्टिक्युलर एलिमेंट, सपोज 39. देन गो टू स्टेप 6. स्टेप 6 काय म्हणते, प्रिंट एलिमेंट एक्स फाउंड ऍट इंडेक्स आय. इंडेक्स आय म्हणजे काय, आता 49 कुठे 39 कुठे सापडला, फोर्थ. अँड गो टू स्टेप 8. 8 म्हणजे एक्झिट, म्हणजे आता आपण याच्यामध्ये काय सांगणार की एलिमेंट फाउंड झाला. आणि जर एलिमेंट फाउंड नाही झाला तर मग काय करणार आपण, सेट आय टू आय प्लस 1. म्हणजे परत ए ऑफ 0 साठी चेक केलं, एलिमेंट बघितलं नाहीये, परत ए आय ला काय केलं, इन्क्रीज केलं. सो आय इज इक्वल टू आय प्लस 1. अगेन वी विल रिपीट द सेम थिंग. Okay, so this is the algorithm for sequential search or linear search. Next है कि what is skip list, give its representation and write an algorithm to insert new item in the skip list. आता पहिल्यांदा आपण काय बघू की स्किप लिस्ट काय असतं. ए स्किप लिस्ट इज अ प्रोबॅबिलिस्टिक डेटा स्ट्रक्चर वेअर एलिमेंट्स आर केप्ट सॉर्टेड बाय कीज. म्हणजे पहिल्यांदा हे काय असतात की सॉर्टेड एलिमेंट्स असते. सॉर्टेड म्हणजे बघा आता 12 नंतर 23, 26, 31 असे सॉर्ट केलेले असतात. ओके. इट अलाउज क्विक सर्च, इन्सर्शन अँड डिलिशन ऑफ एलिमेंट इन सिम्पल ऑर्डर. म्हणजे याच्यामध्ये फायदा काय आहे की जे इन्सर्शन आणि डिलिशन किंवा सर्चिंग ते काय इफिशियंट आहे असं आपण म्हणू शकतो. ओके. Next, it is basically a linked list with additional pointers such that intermediate nodes can be skipped. म्हणजे याच्यामध्ये काय असतात की ऍडिशनल नोड्स असतात, म्हणजे आपल्याला इंटरमिडिएट नोडवर जायची काही गरज लागत नाही. ओके. तर आता याच्यामध्ये थोडासा मी टाइम घेतो तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी. म्हणजे इथं जर समजलं तुम्हाला तर तुम्ही सेम एक्झाम्पल देऊन पण इझिली अंडरस्टूड करू शकता. ओके. ओके, सो दिस इज ऑल्सो कनेक्टेड. Okay, so we will take one element. First of all, we will search for element. Suppose we have to search a 42. Okay, 42 we have to search, and according to that we will write the algorithm for insertion also. आता बघा आपल्याला 42 सर्च करायचं आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण काय फाइंड आउट करणार की 42 कुठं प्रेझेंट आहे. तर आता बघा हे इथून जर आपण स्टार्ट केलं तर 42 जो आहे 42 हा काय लेस दॅन इन्फिनिटी. इथं काय इन्फिनिटी, तो लेस दॅन इन्फिनिटी म्हणजे हे ही लाईन फॉलो करायची का आपल्याला, ही लाईन फॉलो नाही करायची. नेक्स्ट वी विल कम डाऊन. ओके, वी केम डाऊन, अगेन वी विल यूज दिस. ओके, सो 42 जर आपण कम्पेअर केला, 42 इज ग्रेटर दॅन 31. येस ऑर नो. जर लेसर असला असता तर आपण ह्या साईडलाच चेक केला असतं, पण काय की आपल्याला तो काय की ग्रेटर दॅन आहे, सो वी विल गो दिस साइड. ओके, so 42 is greater than 31. Again,
परत आपण आता ह्या वेला आल्यानंतर 31 ला आल्यानंतर परत चेक करणार की 42 इज लेस दॅन इन्फिनिटी. येस ऑर नो? 42 is less than infinity, so we will not use this line, so we will come down. Okay, now again we will check here. 31 is there, so if we will check this, so 42 is less than 44. Yes or no? Yes. So we will not go this side, we will go, okay, we know that this will be less than this one. Again we will come down and we will check 31. So 31, if we will check like this, so 42 is greater than 31, so again we will go to this node, and finally at this node we will check 42 is less than 44, so we have to, we know that the element is not present in this, so we have to insert this 42 at this position. Okay, आता ही पोझिशन मी इथं रिप्रेझेंट करतो. सपोज आता त्या लेवलला म्हणजे मी इथं 42 इन्सर्ट केला. ओके, आता ही जी लेवल आहे त्याला फर्स्ट लेवल ठेवायची की सेकंड लेवल ठेवायची का थर्ड लेवल पर्यंत न्यायचं, दॅट इज प्युअरली रँडमाइज्ड. दॅट इज प्युअरली रँडमाइज्ड म्हणजे काय, आता आता पहिल्यांदा आपण फाइंड के केला. ओके, नाहीये तर इन्सर्ट नोड ऍट 0th लेवल. आता ही लेवल असते हे 0th, फर्स्ट, सेकंड, थर्ड लेवल. ओके, तर आपण काय केलं, 0th नोडला 42 इन्सर्ट केला. ओके, नाउ लेट आई इक्वल टू 1. आता आई इक्वल टू काय आहे, इटरेशन इक्वल टू 1 आहे, तर आपण काय करणार, फ्लिप करणार कॉइन्सला. कॉइनला फ्लिप केलं आणि जर परत हेड आलं तर आपण काय करणार की इन्सर्ट नोड इनटू लेवल आहे. आता लेवल काय करणार, आपण आय ला इन्सर्ट करणार. आय ला म्हणजे आय इक्वल टू 1 आहे, तर परत आपण 42 काय करणार इथं परत इन्सर्ट करणार. म्हणजे परत इथं काय करणार, आपण 42 सेकंड लेवलला इन्सर्ट करणार. ओके, परत परत एकदा आपण आय प्लस प्लस करणार, आय इक्वल टू 2 ला जाणार, परत फ्लिप करणार. जर हेड आलं तर परत आपण काय करणार, 42 इन्सर्ट करणार थर्ड लेवलला, म्हणजे इथं पण येईल. परत आपण फ्लिप करणार. जर आता जर टेल आलं तर वी विल स्टॉप हिअर. ओके, म्हणजे जोपर्यंत टेल येत नाही तोपर्यंत आपण काय करायचं, इन्सर्ट करत राहायचं. ओके, सो दॅट इज हाऊ वी कॅन फाइंड आउट द लेवल ऑफ दिस स्क्रिप्ट लिस्ट. ओके, अंडरस्टूड. प्रोग्रामिंग सी. परत ह्या क्वेश्चन मध्ये मी सी प्रोग्राम लिहिणार नाही. तुम्हाला ह्या क्वेश्चन मध्ये एक अल्गोरिथम एक्सप्लेन करेल मी, टू क्रिएट ए सिंगली लिंक लिस्ट अँड परफॉर्म फॉलोइंग ऑपरेशन. तर ऑपरेशन्स काय आहेत की इन्सर्ट इन टू द लिस्ट. आता इन्सर्शन मध्ये पण मी इन्सर्शन ऍट द बिगिनिंग एक्सप्लेन करेल. नेक्स्ट सर्च फॉर डेटा अँड डिलीट फ्रॉम लिस्ट. ओके, तर आपल्याला काय करायचं, सर्च करायचंय, इन्सर्ट करायचं अँड डिलीट फ्रॉम द लिस्ट. तर फर्स्ट इन्सर्शन आपण अल्गोरिथम बघू. तर फर्स्ट ऑफ ऑल त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, इन्सर्ट बिगिन स्टार्ट एलिमेंट. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू क्रिएट ए नोड that is called as temp. So we will create one node and that is called as a temp. Okay, and set temp of info equal to element. Suppose मला याच्यामध्ये 10 एक एलिमेंट आहे तो इन्सर्ट करायचा आहे, तो मी तो इन्सर्ट करेल. अँड टेम्प ऑफ नेक्स्ट इज इक्वल टू नल. इनिशियली काय करणार आहे, मी याला नल सेट करणार आहे. ओके, तर इनिशियल मी याला नल सेट केलं. इफ स्टार्ट इज इक्वल टू नल म्हणजे स्टार्ट म्हणजे स्टार्ट एक्झॅक्टली काय आहे की नल म्हणजे ऑलरेडी लिंक लिस्ट नाहीये, तर आपण यालाच काय करणार आहेत, ऍज अ यालाच काय करू, स्टार्ट कन्सिडर करू. ओके, सो दिस इज बिकम द लिंक लिस्ट. बट एल्स पार्ट मध्ये काय की ऑलरेडी तिथं जर लिंक लिस्ट असेल तर त्या कंडिशन मध्ये आपल्याला काय करायचं, सपोज ऑलरेडी एक लिंक लिस्ट आहे, सो आय विल क्रिएट, सो इट विल कंटेन द एलिमेंट 700 and this is the start. Okay, so its address is 50. Next I will create the next element that is 5 and which is containing the address 200, so address of this becomes 100. And finally I will create one more node in which contain the element 9 and it is not pointing to any other node, so it is become null and its address is 200. Okay, आता स्टार्ट इज इक्वल टू काय,
टेम्प करायला जमणार आहे का आपल्याला? नाही करायला जमणार, कारण की ऑलरेडी लिंक लिस्ट प्रेझेंट आहे. तर त्या कंडिशन मध्ये काय करायचंय? टेम्प ऑफ नेक्स्ट, टेम्प ऑफ नेक्स्ट इज इक्वल टू काय करायचंय? स्टार्टला पॉइंट आउट करायचं. म्हणजेच आपण इथे जे नल दिलेलं आहे ते इथे नल द्यायचं का? नाही, त्याला आपण काय करू? टेम्प ऑफ नेक्स्ट, नेक्स्ट म्हणजे हा कशाला पॉइंट करणार? स्टार्टला पॉइंट करणार. ओके, टेम्प ऑफ नेक्स्ट बिकम्स स्टार्ट अँड इट स्टार्ट इज इक्वल टू टेम्प. म्हणजे आता स्टार्ट काय होईल? हा स्टार्ट निघून जाईल आणि टेम्प बिकम्स काय होईल? स्टार्ट. सो दिस इज बिकम द स्टार्ट अँड ॲड्रेस ऑफ दिस इज 50. It is pointing to 50 and its main address is suppose 220. Okay, so this is called as the insertion at the single linked list. Similarly, searching a node in the linked list. आता सर्च कसं करणार? इनिशियली आपण काय करणार? कॉपी स्टार्ट नोड टू टेम्प. म्हणजे काय? टेम्प इज इक्वल टू काय करणार? स्टार्ट कन्सिडर करणार. फाइंड अ नोड विच यू वॉन्ट टू सर्च. म्हणजे आपल्याला कोणती नोड सर्च करायची ते फाइंड आउट करायचं. कसं फाइंड आउट करणार? वाईल टेम्प ऑफ इन्फो इज नॉट इक्वल टू एलिमेंट. टेम्प ऑफ जे टेम्पररी एलिमेंट आपण टेम्प कोणाला कन्सिडर केले? स्टार्टला. तर त्याची जो इन्फॉर्मेशन आहे किंवा त्याचा जो एलिमेंट प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये इज नॉट इक्वल टू द एलिमेंट विच वी आर सर्चिंग फॉर अँड टेम्प इज नॉट इक्वल टू नल. आणि टेम्प इज नॉट इक्वल टू नल असेल तर आपण काय करणार? टेम्पला काय करणार? इन्क्रीज करत जाणार. म्हणजे टेम्प इज इक्वल टू काय अपडेट करणार आपण? टेम्प ऑफ नेक्स्ट. म्हणजे जी दुसरी नोड असेल त्याला आपण आता काय कन्सिडर करणार? टेम्प कन्सिडर करणार. इफ टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू एक्झॅक्टली इक्वल टू एलिमेंट then we will print the successful search, otherwise we will print the unsuccessful search. So this is the searching algorithm. Again, delete from the list. आता delete from the list हे कुठं डिलीट करणार आहे आपण? बिगिनिंगला. सो मार्क स्टार्टिंग नोड ॲज अ टेम्प. म्हणजे आपण जी स्टार्टिंग नोड आहे त्याला काय कन्सिडर केलं? टेम्प कन्सिडर केलं अँड टेम्प इज इक्वल टू काय केलं? स्टार्ट. सो इफ टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू एलिमेंट, टेम्प ऑफ इन्फो जो आहे तो जर एलिमेंट असेल एक्झॅक्टली, तो स्टार्ट बिकम स्टार्ट ऑफ नेक्स्ट. स्टार्ट ऑफ नेक्स्ट का जो होता त्याला आपण काय करणार? स्टार्ट पॉइंट करणार. म्हणजे आपण इथं बघू शकतात की इथं मी काय केलंय? पहिल्यांदा टेम्प इज इक्वल टू स्टार्ट. तर हे जे हा जो स्टार्ट होता त्याला आपण काय केलं? टेम्प कन्सिडर केला आणि टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू एक्झॅक्टली एलिमेंट. आता 10 सर्च करायचं होतं आणि 10 फाउंड झालं तर मग काय करणार आपण? टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू एक्झॅक्टली एलिमेंट भेटला तर स्टार्ट इज इक्वल टू काय करणार आपण? स्टार्ट ऑफ नेक्स्टला स्टार्ट कन्सिडर करणार. सो स्टार्ट ऑफ नेक्स्ट काय होता? हा 200 वाला. तर याला आपण काय केलं? स्टार्ट कन्सिडर केलं आणि टेम्प ऑफ नेक्स्ट इज इक्वल टू नल करणार आणि याला काय करणार? फ्री. फ्री म्हणजेच काय करणार? याला डिलीट करणार. ओके, सो दिस इज कॉल्ड एज अ डिलीट फ्रॉम द लिस्ट. Next, similarly, construct an algorithm for following operation in a doubly linked list: create at end, delete at start and traverse. Okay, तर आता फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं आपल्याला? क्रिएट ॲट एंड म्हणजे इन्सर्ट ॲट एंड करायचं. पहिल्यांदा टेम्पररी नोड आपण कन्सिडर केली आणि टेम्पररी नोड त्याच्यामध्ये आपण पॉइंटर असाइन केला आणि त्याला एक साईज अलोकेट केली एलिमेंटसाठी. टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू आपण काय कन्सिडर करणार? एलिमेंट पुश करणार. टेम्प ऑफ इन्फो काय केला? एलिमेंट पुश करणार. टेम्प ऑफ नेक्स्टला नल केलं आणि टेम्प ऑफ प्रिव्हियसला पण नल केलं. आणि सिमिलरली इफ स्टार्ट इज इक्वल टू नल तर आपण जे स्टार्ट इक्वल टू काय करणार? टेम्पला कन्सिडर करणार. एल्स म्हणजे काय? की स्टार्ट इज इक्वल टू नॉट नल. म्हणजे पी इज इक्वल टू स्टार्ट असेल व्हाईल पी ऑफ नेक्स्ट इज नॉट इक्वल टू नल. पी ऑफ नेक्स्ट नॉट इक्वल टू नल असेल तर पी बिकम्स पी ऑफ नेक्स्ट होईल and p of next is equal to temporary node होईल and temp of equal to previous node ला point करेल, so it is become p. So this is the structure we can follow. Okay, so you can easily understood by this algorithm by referring the previous one. Okay, I will not spend more time in this. Similarly, deletion at start कसं करणार आपण? तर हा कोड फॉलो करणार. डिलेशन ऑफ स्टार्ट म्हणजे काय? टेम्प एक व्हेरिएबल घेणार त्याच्यामध्ये स्टार्टला असाइन करणार. स्टार्ट टेम्प इज इक्वल टू स्टार्ट. इफ टेम्प इज इक्वल टू नल असेल then we can print that linked list is empty. ऑलरेडी काय आहे की लिंक लिस्ट एम्प्टी आहे. एल्स टेम्प ऑफ इन्फो इक्वल टू एक्झॅक्टली इक्वल टू एलिमेंट जर असेल तर आपण काय करणार? स्टार्ट इक्वल टू काय अपडेट करणार? टेम्प ऑफ नेक्स्ट म्हणजे जो नेक्स्टला पॉइंट आउट करतोय. सो दॅट इज बिकम द स्टार्ट अँड स्टार्ट ऑफ प्रिव्हियस काय करणार आपण? नल
आणि स्टार्ट ऑफ नेक्स्ट इज इक्वल टू पण नल आणि फ्री टेम्प आपण रिमूव्ह करणार. ओके, सिमिलरली ट्रॅव्हर्स साठी आपण हा अल्गोरिथम लिहू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, with the help of suitable example explain following operation NQ DQ and traverse operation of circular queue. तर सिमिलरली हा क्वेश्चन मी जो प्रिव्हियस इयर च्या पेपर मध्ये आला होता, तर तोच क्वेश्चन घेऊन तुम्हाला एक्सप्लेन करतो याच्यामध्ये परत, की सर्क्युलर क्यू काय असतं, की इज वन ऑफ द वी कॅन से दॅट इन्सर्शन ऑफ न्यू एलिमेंट स्ट्रॅटर्जी, म्हणजे इन्सर्शन साठी आपण एक स्ट्रॅटर्जी यूज करू शकतो. तर याच्यामध्ये काय, insertion is done at the very first location of the queue. If the last location of queue is full, it can be viewed as a mesh or loop of wire in which two ends of wire connected together. म्हणजे याच्यामध्ये काय ऍडव्हान्टेज, की याच्यामध्ये जो पूर्ण स्पेस आहे आपण तो युटिलाइज करू शकतो. ओके, बाकीच्या लिंक लिस्ट मध्ये तसं पॉसिबल नाही, पण ह्या लिंक लिस्ट मध्ये काय, की पूर्ण स्पेस आपण युटिलाइज करू शकतो. सो दिस एक्झाम्पल शोज दॅट साइज ऑफ 6. Okay, circular queue overcomes the problem of unutilized space in linear queues implemented as array. It has also a front and rear to keep the track of elements to be deleted and inserted. In queue म्हणजे काय, पुश करणं, म्हणजे तिच्यामध्ये एलिमेंट टाकला, आणि DQ म्हणजे काय, एलिमेंट डिलीट करणं. तर सपोज एलिमेंट्स आहेत आपल्याकडे ऑलरेडी LMN, आणि फ्रंट पॉइंट कशाला करतोय, 2 ला, 2th लोकेशनला, आणि रिअर कशाला पॉइंट आउट करते, 4th लोकेशनला. तर आपल्याला मला जर इन्सर्ट ए एलिमेंट करायचं असेल, तर इन्सर्ट कुठं, कोणत्या साईडनं होतं, रिअर साईडनं इन्सर्शन होतं. सो इन्सर्ट जर ए करायचं झालं, तर आय विल अपडेट द रिअर इज इक्वल टू रिअर +1, and before inserting a I will check whether the space is there or not, and after checking this, if space is there, then only I can insert it. Okay, so this is become real. Now I have to delete the element, so deletion will be done from the front side. So I will delete this and I will update the front, so this will become the new front. Similarly, inserting B will go like this. I will check the space is there, already space is there, so I will update the rear pointer here. Okay, I will update rear pointer. So here, this rear will gone, this front will also gone. Now delete, we have to delete the element, so deletion will be take place from the front side, so front will be updated like this, and this element is deleted. So finally we will see that we can traverse like this, and in Q and DQ operation will be done like this only. Okay, next day we have to convert the expression into postfix using stack. आता stack यूज करून आपल्याला काय करायचे, जे एक्सप्रेशन आहे A स्टार B प्लस C बाय D, याला पोस्टफिक फाइंड आउट करायचं. तर एक्सप्रेशन गिवन आहे A स्टार B प्लस C बाय D. तर पहिल्यांदा इनिशियली स्टॅक मध्ये नल आहे, आणि आउटपुट पण काय, काहीच नाही आउटपुट मध्ये. नेक्स्ट, आता A आला, तर आपण काय करणार, A ला आउटपुट मध्ये प्रिंट करणार. नेक्स्ट काय, स्टार आहे, म्हणजे ऑपरंड इज देअर, सॉरी ऑपरेटर इज देअर, सो स्टार ऑपरेटर आपण काय करणार, त्याला स्टॅक मध्ये टाकणार. ओके, स्टॅक मध्ये टाकल्यानंतर ए आउटपुट मध्ये आपला, परत बी आला, बी ला पण आपण काय करणार, आउटपुट मध्ये टाकणार, म्हणजे जे पण व्हेरिएबल्स येतात तिला आपण काय करणार, डायरेक्टली आउटपुट मध्ये प्रिंट करणार. नेक्स्ट प्लस केम. ओके, आता स्टार आणि प्लस याच्यामध्ये जे प्रेसिडन्स आहे, म्हणजे हायर प्रेसिडन्स वर जर लोअर प्रेसिडन्स आला, तो जो हायर प्रेसिडन्स आहे तो आपण काय करणार, डायरेक्टली प्रिंट करणार. ओके, तर आता बघा, प्लस जर आपण स्टॅक मध्ये टाकतोय तर काय येईल, हायर प्रेसिडन्स वर लोअर प्रेसिडन्स, so that should not happen, so we will pop star and we will push plus. Okay, so this is become A B star. Again C variable is came, so we will directly put it in the output, आणि स्टॅक मध्ये काय आहे आपल्यापाशी, प्लस ऑपरेटर. नेक्स्ट डिव्हिजन ऑपरेटर इज देअर, सो वी विल आता याची जर हे चेक केली आपण,
काय म्हणतात प्रायोरिटी जर चेक केली तर लोअर हाय प्लस काय लोअर प्रेसिडन्स ऑपरेटर, तो लोअर वर हायर प्रेसिडन्स ऑपरेटर येऊ शकतो. ओके, सो लोअर वर हायर प्रेसिडन्स ऑपरेटर आला, सो वी कॅन push that operator into the also stack. Okay, so this is become a b star d c. Again d came, so I will print that variable directly, so a b star c d, and finally expression is ended, so we will do like this. Okay, now आता आपल्यापाशी काय स्टॅक मध्ये पहिल्यांदा काय टॉपला डिव्हिजन ऑपरेटर आणि नंतर प्लस आहे खाली, सो वी विल पॉप डिव्हिजन ऑपरेटर and then plus. Okay, so the postfix expression becomes ab star cd plus cd by plus. Next again question असा होता की explain BFS, that is breadth first search technique for graph traversal, पण हे तुमच्या सिलेबस मधून काढून टाकलेले आहे, सो देर इज नो नीड टू एक्सप्लेन दिस. तरी पण तुम्हाला जर प्रिपेअर करायचं असेल तर कोणत्या पण एखाद्या वेबसाईट वरून तुम्ही इझिली प्रिपेअर करू शकता, पण हे सिलेबस मध्ये नाही. मी सिलेबस चेक केला तुमचा, सिलेबस मध्ये मला हा पॉईंट दिसला नाही. ओके, नेक्स्ट what is binary tree, and we have to explain in order post order traversal with example. The binary tree काय आहे? Binary tree is defined as a tree data structure where each node has at most two children. At most म्हणजे काय, जास्तीत जास्त दोन चिल्ड्रन असू शकतात. Since each element in a binary tree can have only two children, we typically name them the left and right child. म्हणजे बायनरी ट्री मध्ये किती असतात, जास्तीत जास्त दोन चिल्ड्रन असू शकतात, म्हणजे 0 1 2. आता इन ऑर्डर ट्रॅव्हर्सल आणि पोस्ट ऑर्डर ट्रॅव्हर्सलचं जर आपल्याला फाइंड आउट करायचं झालं तर इन ऑर्डर ट्रॅव्हर्सल काय म्हणतं, पहिल्यांदा लेफ्ट ट्रॅव्हर्स करा, देन रूट मस्ट बी प्रिंटेड, अँड फायनली राईटला ट्रॅव्हर्स करायचं. दिस इज द वे ऑफ फाइंडिंग द इन ऑर्डर ट्रॅव्हर्सल. तर याच्यामध्ये आपण स्टेप पण लिहिले आहे, ट्रॅव्हर्स द लेफ्ट सबट्री, विजिट द रूट, ट्रॅव्हर्स द राईट सबट्री. अगेन पोस्ट ऑर्डर ट्रॅव्हर्सल काय, पहिल्यांदा लेफ्ट सबट्री ट्रॅव्हर्स करा, देन राईट अँड देन रूट. ओके, तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला लास्ट पेपरमध्ये पण एक ट्रिक सांगितली होती की याच्यामध्ये जर तुम्हाला इन ऑर्डर, पोस्ट ऑर्डर आणि प्री ऑर्डर जर फाइंड आउट करायचं जर सांगितलं तर फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करणार, याला कम्प्लीट करून घेणार. सो दिस इज बिकम दिस. ओके, फायनली दिस इज बिकम दिस and this, so this is become the complete. So if I will traverse this, so I will traverse like this, again here too. ओके, तर जे आपण फर्स्ट टाइमला जे व्हिजिट करतोय फर्स्ट टाइमला, तर ते काय असतं प्री ऑर्डर. फर्स्ट टाइमला आपल्याला फाइंड आउट करायचे का नाही, आपल्याला काय करायचे, सेकंड ऑर्डर, सेकंड टाइमला जे जे व्हिजिट करतो ते फाइंड आउट करायचे. सेकंड टाइमला इथं पहिल्यांदा व्हिजिट होते, परत सेकंड टाइमला इथं व्हिजिट होते, कारण फर्स्ट टाइमला इथं झालं तर फर्स्ट वाले मी लिहित नाहीये. ठीक आहे, परत हा फर्स्ट टाइम इथं व्हिजिट झाला, हा फर्स्ट टाइम इथे झाला, सेकंड टाइम इथे झाला, परत हा सेकंड टाइम इथे झाला, परत हा सेकंड टाइम इथंच झाला, हा सेकंड टाइम इथे झाले, परत याला असं व्हिजिट करताना फर्स्ट टाइम आणि हा सेकंड टाइम इथे व्हिजिट झाला, परत फर्स्ट टाइम, हा सेकंड टाइम, हा सेकंड टाइम झाला. ओके, तर कोणत्या वेळेनं फाइंड आउट केलं आपण की सेकंड टाइमला कोणते कोणते व्हिजिट झाले. तर पहिल्यांदा जर आपण बघितलं तर सेकंड टाइमला 2 व्हिजिट झाला पहिल्यांदा, नेक्स्ट 7, नेक्स्ट 5, नेक्स्ट 6, नेक्स्ट 11, नेक्स्ट 1, then 9, then 2, sorry, then 5, and finally this 9. Okay, there are 2 9s are there. Okay, so this is become the in order traversal. आता थर्ड टाइमला जे व्हिजिट होत आहे दॅट इज बिकम द पोस्ट ऑर्डर. तर बघा इथं थर्ड टाइमला कोणता व्हिजिट होते, थर्ड टाइम, परत थर्ड टाइम, थर्ड टाइम, थर्ड टाइम, थर्ड टाइम, थर्ड टाइम,
थर्ड टाइम आणि हा थर्ड टाइम. म्हणजे जर पोस्ट ऑर्डर फाइंड आउट केला आपण तर फर्स्ट इट विल प्रिंट 2, देन 5, then 11, then 6, then this is third time 7, then 5, then this 9, and finally 1. Okay, so finally root at the last. Okay, so this is become the solution of data structure paper of 2019 question paper. Okay, I hope तुम्हाला हे सर्व कळलं असेल. आणि माझी सर्वांना एवढी रिक्वेस्ट राहील की ज्यांनी पण हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला आहे तर त्यांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. कारण की बरेच मी असं ऑब्झर्व करतो की बरेच लोक फक्त पाहून सोडून देत आहेत. तर सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर नेक्स्ट इयरला परत मला पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचे एक मोटिवेशन म्हणू शकता तुम्ही, मोटिवेशन भेटू शकतं. तर तुमचा जर जो आउटपुट जे असेल, तुमचा जर रिस्पॉन्स जर चांगला असेल तर मला त्यांनी एक एनर्जी भेटेल की मी दुसरे दुसरे सब्जेक्ट पण प्रिपेअर करू शकेल. तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कारण की एकदा का हा वे समजून घेतला तुम्ही सॉल्व्ह करण्याचा तर तुम्ही इझिली कोणते पण क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतात. ओके, सो थँक्यू सो मच. कीप वॉचिंग.